मांद्रेचे आदले आमदार सध्या शैक्षणिक क्षेत्रात बिझी असतात. आदलो मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सध्या हरमल पंचक्रोशी शैक्षणिक संस्था चलयता. शेतकी व्यवसायातूय लक्ष. संस्कारक्षम शिक्षण हे पूर्व प्राथमिकापासून जावचे आणि त्या विद्यार्थ्याची एक बेज बरी जावची ह्या दृष्टीन म्हजें क्षेत्र हांवें राज्याचो मुख्यमंत्री असतानाचें क्षेत्र आता कांय ना म्हजे कडेन. म्हजें एड्युकेशनल कॉम्प्लेक्स, त्यामुळे सगळ्या प्रकारचे हांगा प्रयोग चालू आसा. म्हणजे जसे पूर्व प्राथमिकाक आणि प्राथमिकाक संस्कारक्षम शिक्षण मेळचे, तसे फुडल्या काळांत नंतरच्या काळांत तांकां आवडीचे विशय मेळचे, मॅक्सिमम ऑपॉर्च्युनिटीज मेळची, म्हणजे विद्यार्थ्यांक आवडणारे विषय मेळचे आणि त्यामुळे जास्तीत जास्त विषयांची अवेलेबिलिटी करप, ऑप्शन्स भरपूर दवरप. कॉलेजीक वतकीर BSc B.Ed BA B.Ed किंवा नव्यान सुरू केल्ले दुसरे प्रोफेशनल कॉलेज नर्सिंग आसात, थंयसरले भुरगे हे बऱ्या मार्कांनी पास जाता आसतना बेगिनाच बेगीन आपल्या पांयार कशे उबे रावतले. त्यामुळे हांगा आमच्या इन्स्टिट्यूशनात कॅम्पस इंटरव्यूज जावचे आणि तितूंतल्यान रेप्युटेड इन्स्टिट्यूशनांत तांकां व्हरचे. अशेच प्रयत्न आणि प्रयोग हे सगळे कडेन सगळ्या स्तराचेर चालू आसा. हां, बिजी रावल्लो आसा आणि जेतूनसून भुरग्यांक बेनिफीट मेळचो असो एक प्रयत्न आसा. शैक्षणीक क्षेत्रांत हांव आसा, तशें सहकार क्षेत्रांतूय आसा. म्हजी कपिला मल्टीपर्पज कोऑपरेटीव सोसायटी जी अलीकडच्या काळांत ताच्यो आतां 5 ब्रँचीस जाल्यात आनी सगळी कडेन बरे चलतात त्यो. मागीर म्हजे घरचे वेवहार, प्रापंचीक धंदे जे आसात, म्हणजे विशेष करून भाटां, जमनी, बागायती, सुपारीचें उत्पन्न, काजूचें उत्पन्न, नाल्लाचें उत्पन्न हे हांव पळयतां. म्हाका हांगरच्यान हालपाचो ना, लोकसभेचेर वचपाक म्हाका इंट्रस्ट ना. कोणें विचारल्यार हांवें सांगलां बेटा नाका जाल्यार, पूण लोकसभेर वचपाचो इंट्रस्ट ना म्हणजे राजकारणांतसून हांव भायर सरला, फाटीं पडलां. कोणाक दिसता आसत हो भायर पडलो म्हणून. आय डोंट एग्री टू इट. आदली शिक्षण मंत्री संगीता परब म्हणटा आपूण काँग्रेसा बरोबरच, मात आतां आनीक जबाबदारी नाका, घर कामात बिझी. सध्या काय करते म्हणण्यापेक्षा मी आरामात दिवस घालवते. माझं कुटुंब, फॅमिली किंवा माझं जे थोडं सोशल काम आहे, शाळा आहे प्रायमरी, परत स्वर्गंधा प्रायमरी स्कूल, त्यांच्याकडे लक्ष घालते. आणि मुलांना त्यांना केव्हा गायडन्स हवंय, काय हवंय, त्यांचं कुठे मदत हवी, त्यांना उद्योग, तर ती मी आरामात करते. मी सध्या काँग्रेस पक्षातच आणि इलेक्शन म्हटल्यानंतर सध्या मी कुठल्या पदावर नाही, काँग्रेसच्या कुठल्याच पदावर नाही. काँग्रेस पार्टी सोडलेली कळलं ना. तर पक्षाला किंवा नेत्यांना जे कोण आहेत बसलेले अध्यक्ष आणि त्यांना वाटलं, दिसतंय मदत हवी आहे, तर मग काय पक्षासाठी बाहेर पडावं. मला आता जबाबदारी कसली नको आहे, जबाबदारी जर हवी होती किंवा द्यायची असली तर तीच मिळाली. कधी ती मागून कधी घ्यायचा मी प्रयत्नही करणार नाही आणि मला तसं नको. राजकारणासाठी किंवा बदलण्यासाठी, सरकार बदलण्यासाठी, दुसऱ्या पक्षात येण्यासाठी मी कधीच नाही. आमिष मोठी आलेली आहेत मला, उपमुख्यमंत्री पदापासून ते आणि खूप आले, पण कधी जुमानलं नाही. पैसा माझ्यासाठी महत्वाचा नाही, नाव, इज्जत, आणि ते नाव मी अजून टिकवलं. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.